अगं यश सुद्धा कित्येक वेळा तिच्याच घरी पडीक असायचा. एकदा का दोघं तिथे गेले म्हणजे इथे फिरकायचे सुद्धा नाही. आता घरातले सगळे तुला यश आणि गौरी बद्दल सगळंच सांगणार नाही, पण मला असं वाटतं तुला सगळं खरं सांगून मोकळं व्हावं. बाहेरून कळण्यापेक्षा हे बरं. हो ना, हो ना आरोही? आरोही, यश आणि गौरी एकमेकांशी लग्न करणार होते हे तुला माहितीये. हे तुझ्यापासून कोणी लपवलेलं नाही, नाहीये ना? होय. आणि ते लग्न करणार होते म्हणून एकमेकांना समजून घ्यायला त्याने एकमेकांना जास्तीत जास्त वेळ देणं गरजेचं होतं. पण तसं असलं तरीही यश कधीही गौरीकडे राहायला गेलेला नाहीये. आई, जे झालं ते झालं. तो यशचा भूतकाळ आहे. त्या सगळ्या गोष्टी आठवून मी का वाईट वाटून घेऊ? अगदी बरोबर विचार करतेस. आणि अजूनही तुझ्या मनात बारीक सारीक शंका जरी असली ना गौरीबद्दल, तरी यशशी बोल, त्याच्याकडनं समाधान माग. त्या गोष्टी लहान वाटतात पण संसारावर खूप मोठा परिणाम करतात. आणि अजून एक, दुसऱ्या कोणाचं तरी ऐकून तर्क लावण्यापेक्षा स्वतःच्या जोडीदाराशी स्पष्टपणे बोलायला हवं. लोक काय दोन्ही बाजूनी बोलतात, कळलं ना तुला? नाही आई, कोणाचं तरी ऐकून मी यश बद्दल माझं मत बनवणार नाही. आणि मला अगदीच काही वाटलं तर मी त्याच्याशी जाऊन स्पष्टपणे बोलेन. तेवढी मोकळीक आहे आमच्यात. येते. संजना, तुला काय मिळालं आरोहीच्या डोक्यात नको त्या गोष्टी भरवून? मज्जा. मला मज्जा आली. आरोहीच्या डोक्यात किडा सोडून मला मज्जा आली. का वागतेस तू अशी? तुझा राग माझ्यावर आहे ना? माझ्यावर काढ ना तो, माझ्या मुलांना का त्रास देतेस? कारण मी ऑब्झर्व केलं, तुझ्यातली आई फार हळवी आहे. तिला ठेच लागली की तुला जास्त त्रास होतो. हो हो, तो मला त्रास. संजना, तूही एक आहेस ना. निखिलच्या बाबतीत काही झालं तर तुलाही त्रास होईलच ना. तरी तू माझ्या मुलांना सुनांना का त्रास देतेस? गंमत वाटते का तुला हे सगळं करताना? जशी तुला गंमत वाटते माझ्या आणि अनिरुद्ध मध्ये यायची, बरं वाटतं ना तुला? अनिरुद्ध तुला सोडून खुश नाहीये हे बघून बरं वाटतं ना तुला? संजना, मला आता कशाच काहीच वाटत नाही आणि मला तुमच्या आयुष्यात यायचंही नाही.